गेला मांजर नारवा निया गेला नी महापालनिया LKG क्लास में माइटी लाइन करने वाली है मोतूला मोतू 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 भाई मोतूला गोल आहे पेतूला मोतू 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 भाई मोतूला गोल आहे पेतूला खाए पिए मुझे खाए पेतूला मोतू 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 भाई मोतूला गोल मतोला आहे पेतूला पेरखली उचलने पेथने खोल देतो पेरखली उचलने पेथने खोल देतो मोतू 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 पेतू मोतू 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 भाई मोतू भाई मोतूला गोल मतोल आहे पेतूला पाने खिले या भी खिला तदीते सेबिन खे वनंदो आहे पाने खिले या भी खिला तदीते सेबिन खे वनंदो आहे मोतू पेतू मोतू भाई मोतूला गोल आहे पेतूला खाए पिए खाए पेतूला मोतू पेतू मोतू भाई मोतूला गोल मतोला आहे ला शुक्रिया।